अरे बाबा माझे हे बघा पैसे आधी कितीशे आहे संध्याकाळी काय करता पार्टी करूया गो गँग ही बघा चालली आहे पैसे काढूक चालली आहे लाडक्या बहिणींचे या मनात मग तू जेवणच असतंस ना करीत मग तू काहीतरी वेगळा शिक रेसिपी कुकिंग बिकिंग शिक जरा ता पण येत नाही सगळं जेवण येतं मग तर जेवण नुसता येऊन उपयोग नाही हा कुकिंगचं ह्या करूचो लागतं हे का कुकिंग का तरी घाला 12वी नंतर कुकिंगचाच कोर्स का घालू काय होता खुळ्यावर काय घातले नाही का बँकेत कसे यांचे पैसे नाही लिहित आणि तू बँकेत काम करून एक नंबर रेसिपी बनवणारा माणूस हा या म्हणून ताटाच्या बाहेर खोबरा पाडले बघा हा बघा खोबरा बघा करटीची घाणर्दी सगळी बुतू आम्ही एक पण ठेवीत नाही बरोबर म्हणून हा अजून त्याच्यात लावणी कधी सुरू होता कंटाळ येलो मला म्हणजे तू लावणी जाणार तू तोंड बघू येत नाही मी कधी असतस ता सांग माका लावणेक तू कधी असतस तेवढा माका सांगायचा मी तर अजूनपर्यंत बघलेलं नाही तुका हा उलट लावतात की सरळ लावतात थोडं वाकडं लावच मग तोच सांगते पाती खाली करून लावतं ना मग ताच मग तो आपणच उभं हो मुळाक केसरा येतात वय वय मुळाक केसर आहे तू आता मग सांगलं हो पाती वाकडे करून लावची असतात अरे तसे नाही सांग मग कसे मला तेच घ्या तुका मला घरात तुका फ्रीज धुता येत नाही की ह्या काय बघ ना 14वीत गेलास ना होय 14वीतच गेला 14वीत लग्न झाल्या सासू व्हिडिओ बघू कवी शिवण क्लास करणार कशात सांगतोस तू सगळ्यांका नजर लावू फॅन्डेला मारूची पायान फॅन्डेला पण व्हिडिओ ऐकाच जाता फॅन्डेला पायान मारूक जमती नमस्कार मंडळी कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश खाडी तुमच्या सर्वांचं खूप दिवसांनी स्वागत तर कसे आज सगळे मस्त मजेत ना तर असेच मजेत रवा आम्ही पण सगळी मजेत मस्त सगळी तेजग्या बिजग्या सगळी बरी आहेत आज बऱ्याच दिवसांनी तुमका गमतील कारण मीच तुमका बऱ्याच दिवसांनी गमते ही बघा ही तेजग्या फेजग्या कार्तिकी बिर्तिकी ही सगळी चांगली आहेत मजेत आहेत एकदम मस्त कॉलेज बिलेज सुरू नाही झाला आणि ही कायची परीक्षा देऊ चालली आहे अरे बाबा माझे हे बघा पैसे येतात आधी पैसे येतात ना मग काय पैसे आधी कितीशे आहे संध्याकाळी काय करता पार्टी करूया गो गँग ही बघा चालली आहे पैसे काढूक चालली आहे लाडक्या बहिणींचे ह्या मांजरांचा राखणं कॉलेज म्हणजे कॉलेज अजून 11वीत गेला हो बघा मांजरांचं राखणं बघा हे बघा हे बघा अरे किती आहेत आणखी हवी आहेत का तुका 2 ह्याची देत आहे कसले पांढरी ती तेजग्याकडे आज मग संध्याकाळी तेजग्या पार्टी करूया काय सांग पैसे आणून जातात करूया ही बघा गँग चालली ते काय देणार तुम्ही देऊ काय पैसे तुम्ही देणार ती शाळेत जातं होय ना किती 3000 की 1.5 खय चालला खयच्या बँकेत पोस्टात एका वेळेस दाखव देवगडचं कॉलेज व्यवस्थित हा इंस्टाग्रामवर रील स्टार आहेत बाबा आताशी रील बनवणारी माणसं डायरेक्ट दुसरा काय ऋषाली आपला 12वीत था त्यामुळे जमला त्याचा तुमच्यासारख्या ना एका संध्याकाळी गुडवा यांचा मारान काढला असता ना तर चला मंडळी वाज जरा तरवो बिरवो कितपत रुजलो होतो बघूया चला मी दररोजच बघतोय पण तुमकाच बऱ्याच दिवसाने दाखवतो तर हो बघा काहींच्या भाषेत दाड म्हणतात तरव्याक आम्ही तरवच म्हणतो आमच्याकडे आणि वादळामुळे हो बघा नेट पुरो फाटान गेलो आजकडे तकडे आता पुन्हा परत नवीन शिवचं तोपर्यंत जरा हा बघा वादळ भरपूर होता यावर्षी
तर मंडळी मग मध्येच पाऊस येलो त्यामुळे जरा थांबलेलं आहे. तर हे बघा आपलं तर खायचा भात प्रणाली. तर प्रणालीचे 2 कोपरे पेरलेले आहेत आणि आग्रात आपल्या जगतीचा पेरलेला. आणि हे बघा तर आता बऱ्यापैकी अजून 8 दिवसात लावूक होत तसं बघू गेलात तर. आणि ही बघा आपली ही शेती. राऊंड मारून येऊया चला जोगलवाडीपासून. तर हे बघा मासे पकडतात. वाळातले मासे पकडूचा काम चालू. तर हे बघा निसर्ग बघा मस्त वातावरण आहे. आणि नंदननी गौरव आता शाळेत नाहीत, ते आता खाली नंदन दैभवच्या शाळेत आहे. आणि गौरव आपल्या एस बी राणे हायस्कूलमध्ये आहे. असे दोघांका वेगवेगळ्या शाळेत टाकलेले आहेत, कारण एकत्र असले तर ते बघूक नको, ते जाम मस्ती दंग मस्ती जाम करतात, त्यामुळे त्यांना वेगवेगळ्या शाळेत टाकलेले आहेत. तर चला दत्त मंदिरकडनं फेरी मारून येऊया. तर मंडळी बरेच दिवस तुमका व्हिडिओ येत नव्हते. बऱ्याच जणांचे कमेंट वगैरे आहेत, बाबलो आळशी झाला, ह्याव झाला ताव झाला. तर वेळ मिळत नव्हतो, काम आणि पावसामुळे वाईट जरा कंटाळू येलो, त्यामुळे जरा व्हिडिओ बनवून मूड नव्हतं. आणि बरीचशी बाकीची कामं होती, उकळ वगैरे ते पटापट करून घेतलं आहे. आणि ह्यो कॅमेरा कसं पाण्यात नेता येत नाही मातीत वगैरे, कारण आपलं गोप्रो तो नेता येता त्याची सवय, पण ह्याची सवय झाल्यामुळे तो घेऊन व्हिडिओ करूक जमत नव्हता तेवढा. तर एका आता मी हळूहळू चालू केलं आहे रिपेरिंग. दिवसभर मी सकाळपासून ह्याच काम चालू आहे की कॅमेरा बाष्प कसा काढायचा, त्यासाठी केलं आहे मग आयडिया काहीतरी. आणि पण आता बऱ्यापैकी दिसतं व्यवस्थित, तरच तास चालू होता. तर बऱ्याच जणांचे कमेंट होते की वर्षा बाबल्याचा चेडू गमत नाही, तर ती दोघंजणं मुंबईत मस्त मजेतात त्यामुळे, आणि सगळीजणं मजेतात. तर अशी सगळी गडबड होती, त्यामुळे डेली तुमका व्हिडिओ दिसत नव्हते. तर आत्ता पुन्हा एकदा डेली व्हिडिओ येतील. विनूकडे बघूया, आजपासूनच पहिली सुरुवात आहे. तर चला. हे बघा जमिनी वगैरे ओव्हरन दुपन गेलेत. हे बघा डबरे वगैरे पेटलेत कोपऱ्यात. ऐत्याची शाळा लवकर कशी काय सोडल्यानी? कुरकुरा देऊन पेटाळल्यानी होय. दुकानावर गेलं गो तेव्हाच. हां साईट म्हणे हो बघा. हो गाडीत भरून ट्रॅक्टर नेतात आता साड्या बघा लाईट. तिघजण ड्रायव्हर असल्या कारणान गोंधळ आहे सगळ्याचो. गुंडे लावूचो प्लॅनिंग आहे, गुंडे आणलेले आहेत आणि लावूच. तर बघूया, आज सकाळपासून लावूचो प्लॅनिंग आहे, पण पावसामुळे काही एक शक्य होत नाही. पाऊस लागता नाही, कारण जरा त्याका दंड वगैरे करूचे लागतात, माग वाफे करूचे लागतात, तर ते करूक मिळत नाही, चिकचिकीत होतं जमीन त्यामुळे. आणि हे बघा सकाळी जे लाडके बहिणी गेलेले ते बघा पैसे काढून येतात आताशे. बरोबर मी गेलंय नाही काय आला काय उद्या इथे तुमच्या चेहऱ्यावर ना कळतात गीत घेऊन येईल असते. हे बघा सकाळी लाडक्या बहिणी पिशवी दाखवते का बघ पाठी कशाक पिठ सगळी एकदम गेला. पुष्पा पण गेला ना कशी का जरा पैसे मिळाले नाही पण तुका चॉकलेट देते. शे घालवलास पैसे घेऊन येत असतं मस्त की एकदा पार्टी करा एकदा. आत्ताच करूया, आत्ताच करूक सांग ना मग संध्याकाळी कसे. हा पुष्पा पोस्टात गेला ना मग ता आणतला आणल्याशिवाय नाही राहायचं. तुम्ही त्याच्यापेक्षा एटीएम नाही कशा काढीत. भजी तरी करा अशी संध्याकाळी करूया. भजीची पार्टी बनवू करूया. एकदा बनवा अशी. नाही ह्या वर्षी एकदा बायकांनी बनवलेली. पावसातली केलं असतं बरा होय. दुसरी काही गेली ती का घ्यावा जोडी तळू ती बरेच बरा काम करी तळूचा.
च्या ह्या तेजू ती बघ आऊस सांगता जेवण बनवता लेक ही बघा तयारी करून देऊ मी ना कसली कापून सगळं मग कपडे कपडे कोणा कपडे लावलं मशीन का तेव्हाच जेवण काय मेनू काय मारण्याची भाजी भाजी आणि ती बावशीन पीठ आणलं ना भजी आणि काढतात मुगाची आमटी आवशीन पीठ आणलं ना बेसन पोळी करूची बेसनची जर काय ते रेसिपी बनव एक दाखव तरी मी कोणाला दाखवत नाही नाही एकटा करून खायचा म्हणजे म्हणाव नको बाबा एकट्यानं करून खाल्ल्याने म्हणून त्या न दाखवलेला बरं पावसात बांधण ठेव काहीतरी कशा मला नको आहे एवढे लावणी कधी सुरू होता कंटाळ येलो माका म्हणजे तू लावणी जाणार तू तोंड बघू येत नाही मी कधी असतस ता सांग माका लावणेक तू कधी असतस तेवढा माका सांगायचा मी तर अजूनपर्यंत बघलेलं नाही तुका कॉलेज असता तेव्हा म्हणून मी इल्यार येत पण कॉलेज मध्ये हे बघ काही चालली गोवासाठी खास जेवण घेऊन चाललं खय कोणतं मे खयत लांबा तू कधी आधी लावणी लावतोस ता माका सांग मी तर बघलेला नाही जा ऐक विचार कर. हम्म. जा किती गाडी लावतात 2 गाडी माका माहिती आहे आव उलट लावतात की सरळ लावतात उलटं लावायचं पाती खाली करून लावची असतं थोडं वाकडं लावचं मग तोच सांगते पाती खाली करून लावतं ना मग ताच मग तो आपणच उभं हो करता. मुळाक तो मुळाक पत्ता आहे. मुळाक केसरा येतात वय वय मुळाक केसर आहे तू आता मग सांगलं हो पाती वाकडे करून लावची असतात अरे तसे नाही सांग मग कसे आता मी तू माझी इज्जत काढणार होय उगाच इज्जत अगं आता चुका विचारलंय ना मी मगाशी पाती उलटे करून लावतात का तो होय म्हटलं उलटे म्हणजे थोडे वाकडे बोललोय मी उलटे नाही मुळा मुळात लावची मग मुळात केसरा येतात मुळा जमिनीत लावची असते चे ह्या बघ काकी ह्याच शिकवलास ह्या बघ गे आई याचा ऐका नको ह्यो उगाच उलटे सुलटे प्रश्न हो बरोबर विचारलंय पण मी तू चुप र मला खुळा सांग खुळा बनून बसतेस एका शेतकऱ्याच्या पोरग्याक बघा विचारले प्रश्न ते तुम्ही बरोबर सांगितले म्हैशादाक सांगा कव्या लेखिक अभ्यास भारी दिलंस म्हणून सांगत होता ॲग्रिकल्चर कर तर नाही जमता त्यात नको ते बँकिंग मध्ये जॉब सांगा ती माका बँके सगळे प्रायव्हेट झाले बँकेत कोण जाता ॲग्रिकल्चर केलंस तर वाईट जरा काकाकनी माहिती तरी चांगलं असतं माझा ऐकणार ताई बरोबरच आहे या मनात जेवण करून ठेवलेलं मग तू जेवणाचंच असतंस ना करीत मग तू काहीतरी वेगळा शिक रेसिपी कुकिंग बिकिंग शिक जरा ता पण येत नाही सगळं जेवण येतं मग तर जेवण नुसता येऊन उपयोग नाही हा कुकिंगचं ह्या करूचो लागतं ता तुका जमत नाही ता सांग आता कर ना आता 15वी दी मग पुन्हा कर परत होय होय याच म्हणजे करीत खायच्या राहायचं. खायच्या नोकरीक लागू शकतस हा रव मग भांडी घास घाशी, गोवाच्या घराकडे जाऊन तेवढा तरी कर घाशी. हय शेतकरी हो मरण काढू को तुझं लावणे काढून दे मी करीन का हय हय तुझे हात असे वाकडे होतात ता सांगत नाही माझे वाकडे नाही इंक चाळवते बा आता कशी ती आई डोक्या फिरू गेलेलो शेतकऱ्याचा चेडू ऐक मला यांनी काय विचारलं आव्याचे पाती उलटे लागत की सरळ लागत मी काय सांगलं थोडं वाकडं लावतात मग तो उभं होता बरोबर ना? हे का मी काय विचारलं मग ह्यांनी मागं- आवो कसं लावतात पाती खाली करून होय म्हणता पाती खाली करून लावतात नाही गे, मी असं म्हणलंच नाही मी काय म्हटलं थोडं वाकडं लाव मग एका केसऱ्यामधला मुळा घेतात तेव्हा त्याका कळाला मुळा केसऱ्या येतात का विचारलंय तेव्हा तोपर्यंत त्याका काय कळालाच ना यो उगाच उलटे सुलटे प्रश्न आहे. मी बरोबर उत्तर देते ह्यांनी उलटं अर्थ गोवाच्या घराकडे शेती असली तर असंच सांगतलं उलटीला वाकडी लावून ठेवायची आमच्याकडे मना अशीच लावतात काय तू एका कुकिंग का तरी घाला याचं काय ऐकतो, काय समजलं. 12वी नंतर कुकिंगचाच कोर्स का घालू काय होता खोळ्यावर काय घातले नाही का बँकेत कसे यांचे पैसे नाही इलेत आणि तू बँकेत कामा करवून विचार त्यांका पैसे इलेत कायचे उद्या जाऊचं आपण ना
तसेच ठेवायचे, काढताच कसे? नाही कोण नक्की एवढं सरकार गुळ नाही. म्हणजे तुमचे सरकार गुल्लू बनवतो ती केळार आपले काढून आणूया. मनाला 10 लिटर पेट्रोल तरी येत. शॅम्पू गया बघ, शॅम्पू इलो. मारायची कालग्याच्या भाजी घेऊन जा. भाजी काय शिजत टाकल्या ना. नाही नाही मी येणार. झाली घे तू सांगाय ना मी. तेच घे मला भजी कर, पीठ आणले नाही हा बेसनचा. तू गप रे, मला तुझं राहणं. गप रे. ये मोठे याचं ऐका नको, मी तू सांगलंस तसंच उत्तर दिलं. पण मी तुका व्हिडिओ बघशी तेव्हा तुका कळ, तोपर्यंत ना. मी माझा चुकीचा प्रश्न नाही होतो. उलटा उलटा विचारते तर सांगित नाही. खाता इथं आम्ही बाबा खाता बारकीची भाजी. आम्ही त्या दिवशी काल केलेला आम्ही पुण्याची भाजी 2-3 घेतो खाली बघ. कुड्याच्या शेंगाची. एवढे इले कधी? काल परत नंदाक दिले. किसू कोण आहे तो? मग तर थांबता नाही घेऊ नको सांग. एका मरा दे. यंदा तर लावणे घेणार हा माका बघ. खाली ठेव खाली ठेव. नुकुला लागतात त्यांची. एखादी लावू तरी येता. घे मोठे काय उगाच मोठे तू अशीच बोल करून सवरून. असं करतात मुलींचा म्हणून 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 आम्ही जायत नाही लावून एक लावू काम करून पण. आता ही काय चाललं जेवण येतं काय तर नाही म्हणतात, पण सगळं जेवण मीच करतोय होय ना. त्यांका दिसत नाही ना. हो नाही तर का फक्त भांडी घासत नाही तेवढाच दिसता. होय ना होय ना. तो आपलं असं हक्क नाही हा भांडी घासूचो. मशीन घेऊन टाक भांडी घासूची. होय ग. हा मशी हवी हा. नको. घे 40,000 रुपये. आमच्याकडे 4 रुपये नाही. काय काय बापूस मेला बँकेत का मागा. होय होय. आता माका माझा फोन पण त्यांनी करूक नाही आणि उचलूक पण नाही त्यांनी. विचार कर. बघ म्हैसादा व्हिडिओ म्हणत ते माझा असत म्हणता खेची दसती म्हणून सांगत असत तो. काय ती बघ लसूण पण भाजीत आताशी घालता. भाजी येत नाही आला लसूण टेचतात ती. एक गुंड्याची दाट दाडा द्या रे. काय लावलं असेल ना. नाही लावू. तुम्ही अळी घातलास ती चांगलाच नाही हा. कसली तो तुमका हळदीचो खांदो हळदीच्या कोपऱ्यात खांदो पडलो म्हणून सांगलाय तो तुमका उचलू. संध्याकाळी जातोय रे बाबा. काल 8 दिवस झाले सांगा. संध्याकाळी जातोय मला सामान. हळदीची वाट लागत नाही. आमची जेवण करून आई शाळेत जाऊन पुन्हा पाठी जेव वाढू केली. विचार कर वाढू केली. असं लोणचं नाही हो काय. घे आपण लोणच्या नजर लावता. लोणचं मग आपण म्हणता आमच्या. आमचं सपा नाही पाहिजे बरं नाही. जास्त खाल्लं आम्ही नाही काय. मला तेच घ्या तुका मला घरात तुका फ्रीज धुता येत नाही की ह्या काय तर बघ ना. आता तुझं सांगा नको रे काय. तुझं सांगा नको काय. भांडी बिडी. मग पुष्पाचे पैसे येईल. तू बहिणींका देऊ खोय समजला. बहिणीकडे काय मागत. मी बाबा कामाक नाही मी घराकडे मागणे. मग बहिणी कामा कर. म्हणजे आता तुमका पेन्शनचा. मी भांडं राखणार मग. आता शेती असणाऱ्यांका पण बंद करणार पेन्शन. आमका हाच क आमका हवीच काय का त्यांच्या पैशाच्या जीवावर आम्ही का नाही. त्यांका सांग तू. त्यांनी दिल्याने त्यांच्या तरी पैशाच्या जीवावर नाहीस ना मग पुष्पाला पैसे कशा ते पुष्पाकडे नाही. पण पैसे ते त्यांच्याच ना. लाडक्या बहिणीचे नाही. बघला लाडक्या बहिणीचा विषय नाही. हो ता विषयच नाही. बघला आता कल्टी मारताय हो. माझे तू उलटी या व्हिडिओचा विषयच नाही. शेतीत तू जाऊचास त्याचा विषय होतो. व्हिडिओचा विषय नाही होतो. तरी पण तू व्हिडिओत कशात टाकलंस का स्वतः उलटे प्रश्न विचारलं आणि माझी इज्जत काढलं. कितवीत असतो तू गप्र. ता आधी सांग. 14वीत गेलास ना. होय 14वीतच गेला. 14वीत आता नारळ पडू घेत नाही. अगे कोयता पण मोठे
तेजगीची इज्जतच काढली नाही श्याम. एवढा बिचारा काम करून शा उद्यापासून यांका मीठ घालून ठेवस, खारट करून ठेव जवान. यांची तेजगे खोड जिरू घेत नाही तुका काय गो. तू चुप रह. लग्न झाल्या सासू व्हिडिओ बघू कवी. नारळ पीस कसं काही आता असा मारला ना गप्र. आता किस्ता बघ उलटी मांडी घालून. एक नंबर रेसिपी बनवणारा माणूस आहे या, म्हणून ताटाच्या बाहेर कोबरा पाडले आता बघा. उलटी मांडी घालून बघतो. गे ह्यो कशा केलो तू कसली दोन मांजरा हवी नको. आमची तीन असते बस. होती एकाकडे. काळा असला तरी काळी नाही पांढरी आहे. पांढरी नको. कशा धुरान काळी होतात ती. धुरान होतली काळी. नाही होत. चुलीच्या बाजूक ठेवायची 4 दिवस. आमच्याकडे दी मी नानीकडे ठेवते त्यांका अशी बांधा. अख्ख्या वळा किसू. आता कार्यक्रम video बघलं नवीन आता तो. हळद रुसली कुंकू असलं. ते गाईचं नाव हळद रुसली कुंकू असलं माका सांगा नको. आमच्या आजीची आठवण येतं माका. गाईचं नाव सोबती आहे. माहिती आहे ना औषध खाल्लेल्या तेव्हा. पिक्चर जरी लागलो तरी माका आठवण येतं तिची. झाला का बघ करटे म्हणूनच विचारलंय नारळ नाही येत तो बघ. हा बघा खोबरं बघा करटेची घाणर्दी सगळी बुतू. आम्ही एक पण ठेवीत नाही. बरोबर आहे. म्हणून हा अजून त्याच्यात मग माझी पुरीच गाण काढलं. त्यात नाही कातूक इलाच नाही तुका आता पद्धतशी. मग राग येता आता मी काय बोलीन माका माहित नाही. मग बोल. आमचा काय लोक ऐकतली म्हणजे तेजू बाबा महेश गाड्यांची लेख काय बोलू शकते हे कळेल ना. भाजी घेऊन जा. नंदा काकी भाजी घेऊन जातो. सडेर काकी फोटो काढूसाठी आता काही घालणार होता तेच घे. फोटो काढू पाय बिन जे असे फोटो बिटो काढलेले नाही टाकलेले नाही मी बघलेलं तरी म्हटलं फोटो लावणी लावू दररोज असतलं बघूया. आणि जर असलंय ना काय देणार माका व्हिडिओ सॉरी म्हणायचं. व्हिडिओ सॉरी म्हणणार. चला असलंच तर दररोज दिवसाक दिसा या नुसता दिसा बावल्यासारख्या नको तर उभे कॉलेज मधनं इले. काय घे ना ते बावल्यासारखे उभे दिसत नसता. आणि माका सांगा या बघ येईल या का चाय घेऊन येणार संध्याकाळी. ता कोणाव करी 4 वाजता. काय मग करणार चाय. घेऊन इले. काम 4 वाजता येऊन नाही सकाळी 7 वाजल्यापासून गमाक होईस. कॉलेज काय तू करणार ना. कॉलेज कधी चालू होताला सकाळी होतं. किती वाजता. सकाळी सांगते तुका 8 वाजता भरताला 11:30 सुटताला. शिवण क्लास करणार हो? कॉलेज सुटला ही कशाक सांगतोस तू सगळ्यांका नजर लावू. ही कशाक सांगतोस तू सगळ्यांका नजर लावू. फॅन्डेला मारूची पायान फॅन्डेला पण व्हिडिओ ऐकात जाता. फॅन्डेला पायान मारूक जमती. जमा. तू तर काय करू सांगे. काकी तर गाळी गालीच असताना छे बघा बिचारा कॉलेजमधनं मग कपडे शिवू म्हणजे बरोबर तुझी आयडिया भारी आहे. इंका कपडे शिवू जाऊ नको साडी टाकू घरातल्या घरात दिले पैसे नाही मिळतले मग पैसे घेईन मी. छे मग मी एक डील करेन. कसली तुमचे शिवून देण पण काम करणार नाही घरातलं. टेलर तरी होऊन दे बिचाऱ्या. बँकेत लागात तेव्हा लागात. घराकडे बसली. पाहुणे बघू गेलेले काय म्हणणार मग एका आणि सपलो महिना. पोरगी आमची काय करता बँकेत कामा सांगा भावी. जून महिना सपलो नाही. जुलै काय आहे मग. बिचारा पोरग्या साधा हा दिसता तर साधा तोंडान माहित नाही एखाद्या नाहीसा करून टाकी. तू माझा कंटाळू नको. चल बाय बाय. जाच तू. लोणचा दी चल. नाही देणार. सॉरी म्हणत नाही. नाही दे मी घे ना मिरचीचा दे. हॅलो काय गो. काय गो
गोचा ना बघ होय गो गोचा. होय गो हा हा काय रे ए चला जाऊया काहीतरी फिराक हा मिरचीचं लोणचं 2 पोती माती म्हणून दे. जाऊया फिराक तू मी बबलो हिरा, जाऊया 2 पोती माती म्हणून दे. जाऊया तर बघ ते आता नाही, आता नाही. शा एक दिवस काय तुका रजा नाही मिळत की गणपती झाले गणपती झाल्यावर मग नको तेच नाही. तू मेला तू आयशी आधी एक नंबरचं तर मंडळी चला थेसगीची वेळेस बऱ्याच दिवसांनी माझी कोळ काढली तर चौथाळला रागावलेला चिडतात जाम म्हणून त्याची बाई जरा मस्करी करूची लागतात तर चला घराकडे जाऊया मिरचीचा लोणचं घेऊन चाललंय मस्तपैकी हे बघा किती पैसे आणलं काढून काय पैसे आले? हा त्यांका मिळाले नाही भेटले. तुझी एंट्री झाली नाही झालं. काय नाही झाली एंट्री उद्या. खयचो व्हिडिओ बघता आणि द्या, चला. पप्पांचा मोबाईल घेतलेला दिसतं तेव्हा तुझ्या वाटला नाही दिल्याने. जेव काढू की भूक लागली आता माकाच वाट. हे बघ तर लोणचा घेऊन येते मिरचीचा काकीकडनं तिखट. तर मंडळी चला आता भूक लागली मग पुष्पा मोबाईल बघूच्या गुंगीत आहे बघा मी आता जेवणाच्या ह्याच्यात आहे मग भूक लागली आहे मला 1-1:30 वाजत दिलं मस्तपैकी जेवायचा आणि मग कामाक सुरुवात चला बाय बाय